No? Wait. Okay. So time is over. Now we can start our lecture. So good afternoon, all of you. In the last lecture, already we had discussed the applications of laser in the various fields. After that, we had discussed the holography. In the holography, we can capture a 3D image from the 3D object. So in 2D photography, we can record only the intensity of the object. But in the 3D photography, we can capture the intensity as well as the phase of the object. And the last, we had discussed the MCQs based on the laser. Okay, so in today's lecture, we can start our next topic or the next unit, that is the fiber optics. Okay. सर्वांनी असाइनमेंट क्वेश्चन लिहून घेतलेत? होईल तेवढं लवकरात लवकर तुम्ही असाइनमेंट सबमिट करा लेझर वरचे. आय थिंक जर का तुम्ही लिंकला व्हिजिट केलं तर तुम्हाला तिथं नोट्स आणि पीपीटीज भेटून जातील. त्याच्यावरून तुम्हाला काही नोट्स पाहिजे ते नोट्स घ्या, पीपीटीज घ्या आणि असाइनमेंट कंप्लीट करा. ओके, ठीक आहे. सो यू नो द फायबर ऑप्टिक्स. फायबर ऑप्टिक्स काय असतं, कशाला म्हणतो आपण फायबर ऑप्टिक्स? येस, what is meant by the fiber optics, or where we use that fiber optics? कुठे यूज करत असतो ते आपण फायबर ऑप्टिक्स? येस सर, ब्रॉडबँड नेटवर्क मध्ये ते. येस, वी कॅन यूज द फायबर ऑप्टिक्स इन द ब्रॉडबँड नेटवर्क. ओके, सो तुम्हाला माहिती आहे बघा, याच्या आधी पहिलं कम्युनिकेशन साठी वायर कम्युनिकेशन केलं जायचं बघा. एक केबल असायची की आपण पहिले जसे याचे पोल असतात बघा, लाईटचे पोल्स असतात, त्याच्यावरून जशा वायर्स वगैरे जातात, केबल्स वगैरे जातात, तसे फोनचे सुद्धा होते, माहितीत का तुम्हाला? होते बघा पोल्स, वेगळे सेपरेट पोल होते बघा फोनचे. ओके, ते वायर थ्रू आपण कम्युनिकेशन करत होतो, वायरचा यूज करून. बट नाउ डेज वी कॅन यूज द फायबर ऑप्टिक्स for the communication. Fiber optics for the communication. So in the chapter we will discuss how was the structure of the fiber optics. Means if we take a cross-sectional view of the fiber optics, जर का फायबर ऑप्टिक्सचा जर का आपण क्रॉस सेक्शनल व्ह्यू घेतला तर त्याच्यामध्ये आपल्याला डिफरंट रिजन्स ऑब्झर्व होतील. कोर रिजन, क्लॅडिंग रिजन, and the outermost region we call the sheet region or the jacket. That part we will discuss in the chapter. After that, already you have 11th standard or in the 12th standard you have studied that total internal reflection. You know the total internal reflection. What is that total internal reflection? काय असतं total internal reflection? Okay, suppose we have one surface. आपल्याकडे असा एक काहीतरी सरफेस आहे आणि या सरफेस वरती जर एखादी रे इन्सिडेंट झाली तर काय होत असतं तिथं? Some part of that incident ray is absorbed. Okay, again some part of that ray is transmitted. Some part of that ray is reflected. Okay, refraction and reflection, these two are different terms, but you know the medium of incident ray and the medium of refracted ray are the same or the different? काय असतं इन्सिडेंट रेचं मीडियम आणि रिफ्रॅक्टेड रेचं मीडियम काय असतं? सपोज वी हॅव वन सरफेस, असं काहीतरी आपल्याकडे सरफेस आहे आणि याच्यावरती लाईट इन्सिडेंट झाली अशी. मग मला सांगा, हे मीडियम आणि हे जे दुसरं मीडियम आहे, हे दोन्ही मीडियम सेम असतात का डिफरंट असतात? डिफरंट असतात. येस, व्हेरी गुड. म्हणजे जर का आपण इथं म्हटलं की हा एक काहीतरी नॉर्मल आहे इथं, तर रिफ्रॅक्शन काय होत असतं की हा नॉर्मल पासून लांब अवे जात असतं का क्लोज येत असतं? नॉर्मल पासून क्लोज येत असतं. क्लोज येत असतं. ओके, गुड, क्लोज येत असतं. सेकंड, देर इज द रिफ्लेक्शन. Some part of that incident ray is reflected. Okay, tell me, the incident ray and the reflected ray are in the same medium or the different medium?
सेम मीडियम. सेम मीडियम. येस, इथं काय होत असतं, सेम मीडियम मध्ये जात असतं. ओके, असं सेम मीडियम मध्ये असतं. याला काय म्हणतो आपण, रिफ्लेक्शन म्हणतो. रिफ्रॅक्शन जे होत असतं ते नॉर्मल पासून अवे जात असतं, लांब जात असतं, जवळ येत नसतं. लक्षात राहू दे. हा जर असेल तर ऍक्च्युअली हे कशी रे पाहिजे होती, अशी स्ट्रेट ला यायला पाहिजे होती, पण ही नॉर्मल पासून अशी लांब जात असते. ओके, दिस इज द रिफ्रॅक्टेड रे. ओके, you know the concept of total internal reflection. What is that total internal reflection? What is that concept, total internal reflection? काय असते हे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन? म्हणजे होत असतं म्हणजे काय होत असतं, whatever ray incident on the surface of the medium किंवा on the interface or the boundary of the two medium. आता ही बाउंड्रीज म्हणावी लागेल ना आपल्याला, ही एक दोन मीडियमची बाउंड्रीज आहे ना, ही बाउंड्रीज आहे ना दोन मीडियमची. जेव्हा एखादी इन्सिडेंट रे इंटरफेस वरती किंवा बाउंड्री वरती, दोन मीडियमच्या बाउंड्री वरती इन्सिडेंट होती, तेव्हा तिचा टोटल व्हॉल्यूम, मास किंवा ती काही जेवढी जेवढी रे असेल ती सेम मीडियम मध्ये जर गेली तर याला आपण रिफ्लेक्शन म्हणतो का रिफ्रॅक्शन म्हणतो? रिफ्लेक्शन म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण, रिफ्लेक्शन म्हणतो. बट इन दिस केस देर इज द नो रिफ्रॅक्शन. याच्यामध्ये रिफ्रॅक्शन होत नाहीये. दॅट्स व्हाय वी कॅन से देर इज द टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. व्हाय देर इज द टर्म टोटल इंटरनल? इंटरनल कशासाठी बोलायचं, इंटरनल कशासाठी म्हणायचं? बिकॉज ऑफ when any incident ray strikes on the surface or the boundary of the two mediums, then that ray is reflected totally in the same medium. त्याच medium मध्ये सर्वच्या सर्व रे काय होत असती, रिफ्लेक्ट होत असते. That's why we can say total internal reflection. There is no change of the medium. दुसऱ्या कोणत्याही medium मध्ये एंटर होत नाही. There is no enter in the that incident ray not enters in the another medium or in the second medium. दुसऱ्या medium मध्ये ती तुमची incident ray काय होत नाही, एंटर होत नाही. That's why we call there is the total internal reflection. Okay. असाइनमेंट क्वेश्चन मध्ये सेकंड क्वेश्चन काय विचारलं होतं मला, किंवा फर्स्ट क्वेश्चन काय, आय थिंक फर्स्ट क्वेश्चन इज द क्लासिफिकेशन ऑफ ऑप्टिकल फायबर्स आहे. सेकंड जो क्वेश्चन आहे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. हे जे ऑप्टिकल फायबर आहे, हे ऑप्टिकल फायबरचे जे बेसिक प्रिन्सिपल आहे, कोणत्या प्रिन्सिपल वरती हा ऑप्टिकल फायबर वर्क्स करतोय, तर ऑप्टिकल फायबरचे जे बेसिक प्रिन्सिपल आहे ते बेसिक प्रिन्सिपल आहे तुमचं टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. ओके, आफ्टर दॅट in this chapter we will discuss the acceptance angle. की जेव्हा एखादी रे or the signals when enters in the optical fiber, ऑप्टिकल फायबरच्या आतमध्ये जेव्हा एखादी लाईट रे किंवा एखादी सिग्नल जेव्हा एंटर करते तिथे किती अँगल असतो, काय अँगल असतो, हा आपण इथं डिस्कस करणार आहोत अंडर द ऍक्सेप्टन्स अँगल. आफ्टर दॅट वी विल डिस्कस द क्लासिफिकेशन ऑफ ऑप्टिकल फायबर्स. Basically, this classification is based on the path of the rays or the path of mode of the propagation. की त्या ऑप्टिकल फायबर मधून जेव्हा एखादा सिग्नल, एखादी लाईट रे एंटर होती, एका पॉइंट पासून दुसऱ्या पॉइंट पर्यंत ती कशी प्रोपेगेट होती, त्याचा पाथ कसा असणार आहे, त्याच्या बेसिसवरून त्याच्यावरून आपण या ऑप्टिकल फायबरचं काय करतोय, क्लासिफिकेशन करतो. बेसिकली देर आर टू डिफरंट टाइप्स ऑफ द ऑप्टिकल फायबर्स. फर्स्ट वन इज द स्टेप इंडेक्स ऑप्टिकल फायबर्स and the second one is the first one is the single mode optical fiber and the second one is the multi mode optical fibers. Basically there are two types of the optical fibers. The first one is the single mode optical fiber and the second one is the multi mode optical fiber. Again, this multi mode optical fiber is divided in two categories on the basis of the step index or the profile. So Hello, which sir. are, yes, सर स्लाइड दिसत नाही सर. नाही मी ओव्हरव्ह्यू सांगायला लागलोय. जस्ट 2 minutes we can start first point. Okay. ओके, तो जो मल्टी मोड ऑप्टिकल फायबर आहे त्याचे पुन्हा दोन टाइप पडते. पहिला जो आहे तो स्टेप इंडेक्स मल्टीमोड ऑप्टिकल फायबर आणि जो सेकंड आहे तो आहे तुमचा ग्रेडेड इंडेक्स मल्टीमोड ऑप्टिकल फायबर. And the last of this chapter we will discuss
The advantages of optical fiber over the wire communication and the applications of the optical fibers. So now we will discuss the first point of this chapter, that is the structure of the optical fiber. When we observe the cross-sectional view of the optical fiber, okay, see here, don't see the theory part, just you can see the figures. What is that in that figure? See here, this is the cross-sectional view of the optical fiber. What we observe in that cross-sectional view of the optical fiber? See here, इथं ग्रीन शेड मध्ये तुम्हाला काही रिजन दिसते का आतमध्ये एकदम दिसतो काय? हा आहे का रिजन? Yes. Yes, sir. Yes. हा जो region आहे ना, हा region we call this is the core region. Basically, this core region is made of the glass. ग्लासचं जे मटेरियल असतं त्या ग्लास मटेरियल पासून हा कोर रिजन तयार झालेला असतो, किंवा तुम्ही म्हणू शकता की ऑप्टिकल फायबर इज मेड अप ऑफ द ग्लास मटेरियल. ग्लास मटेरियल पासून हे ऑप्टिकल फायबर तयार केलं असतं. सो इफ वी ऑब्झर्व द cross-sectional view of an optical fiber, then what we observe here, there is the different regions. Which are these different regions? See here, this is the core region. हा जो innermost region आहे त्याला आपण कोणता region म्हणतो? core region, जो हा ग्रीन कलर मध्ये आपल्याला ऑब्झर्व होते. What is that core region? Core region is the innermost region, having the refractive index n1. या कोर रिजनचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किती आहे? n1 एवढा आहे. Basically there is the, in that core region there is the light, there is the carrying the light, means whatever light or the signals propagates from one point to the second point, that signals or that rays are propagated from that core region. फक्त त्या कोर रिजन मधूनच लाईट किंवा सिग्नल्स असते ते प्रोपॅगेट होत असते, जो इनरमोस्ट रिजन आहे त्याच्यामधूनच. ओके, द सेकंड रिजन अँड द मिडल रिजन इज नोन ऍज द क्लॅडिंग रिजन. सियर इथं व्हाईट कलर मध्ये दिसते का हो तुम्हाला? व्हाईट कलर हा गोल आहे का? दिसतो का तुम्हाला? Yes, sir. सो ओके, सो दिस रिजन or the second or the middle region is known as the cladding region, having the refractive index n2, having the refractive index n2. Again, this cladding region is made up of the glass. हा cladding region सुद्धा तुमच्या glass न तयार झालेला असतो. But what is the application of that cladding region? आपण सांगितलं की कोर रिजन आहे, इनरमोस्ट आतमधला सगळ्यात आतमधला जो रिजन आहे त्याला आपण कोर रिजन म्हणतो, की त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स n1 आहे. 2 नंबर रिजन आहे त्याला आपण क्लॅडिंग रिजन म्हणतो, की त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स n2 एवढा आहे. मग कोर रिजन मधून लाईट पास होत असते, जात असते. मग क्लॅडिंग रिजन मध्ये काय होत असतं? ड्यू टू दॅट क्लॅडिंग रिजन, या क्लॅडिंग रिजन मुळेच लाईट ही या कोर रिजन मध्येच राहत असते. त्या क्लॅडिंग रिजन मुळे त्या कोर रिजनच्या बाहेर लाईट एंटर होत नाही. सो व्हॉट इज द रिलेशन बिटवीन दॅट रिफ्रॅक्टिव्ह इंडायसेस? रिफ्रॅक्टिव्ह इंडायसेस ही टर्म बरोबर आहे का मी म्हणतोय ते? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सला अनेक वचनात काय म्हणतो आपण? रिफ्रॅक्टिव्ह इंडायसेस. ओके, सो व्हॉट इज द रिलेशन ऑफ दॅट n1 and n2? So n1 is the refractive index of the core region and n2 is the refractive index of the cladding region. So here n1 is greater than the n2. Always n1 is greater than the n2 means the refractive index of the core region is greater than the refractive index of the cladding region. Any doubt? Any question? Any doubt? Any question? बघा आता तुम्हाला सांगतो, घरामध्ये केबल बघितली का सर्वांनी? केबल असते बघा, लाईटची केबल वगैरे असते, शेतामध्ये मोटर वगैरे असेल तर आपण केबल यूज करतो बघ तिथं. येस और नो? माहिती का केबल सर्वांना? लाईटची वायर तर माहिती का सर्वांना? वायर. Yes, sir. ओके, जर का आपण त्या वायरला कट केलं आणि जर त्याचा असा क्रॉस सेक्शनल व्ह्यू जर ऑब्झर्व केला तर आपल्याला सर्वात आतमध्ये अल्युमिनियम, कॉपर असं काही मटेरियल दिसतं का? Yes, sir. Yes, sir.
येस. त्याच्या भोवती एक लबर किंवा प्लास्टिकचं कोटिंग असतं का त्याला, इलास्टिकचं sir. कोटिंग असतं. समजा माझ्याकडे 2-3 त्याच्या आतमध्ये वायर्स असतील आणि ते एकाच कोटिंग मध्ये, बाहेरच्या आउटर मोस्ट कोटिंग मध्ये ते कोट केलेलं असतं का? येस सर. येस येस. बघा आता इथं त्या प्रकारे कन्सिडर करा तुम्ही, ते नाही हे ऍक्च्युली ती केबल नाही ही. यु नो द ऑप्टिकल फायबर माहिती का तुम्ही कुठे यूज करत असते? लॅन, यु नो द लॅन, कॅपिटल LAN, लोकल एरिया नेटवर्क कनेक्शन. लॅन Yes, sir. रोडच्या कडेने असते बघा, त्याला करंट बसतो का तुम्हाला? नाही, त्याला करंट बसत नसतो बघा. ऍक्च्युली त्याच्यामधून लाईट किंवा सिग्नल्स पास होत असते. लाईट म्हणजे लाईट, आपले करंट इलेक्ट्रॉन्स फोटॉन्स तसलं नाही, ती वेगळी आहे. नाहीतर म्हणसाल सर लाईट जाते करंट कसं काय बसत नाही, ते वेगळं आणि हे ऑप्टिकल फायबर वेगळं. रोडच्या कडेने वगैरे चारी वगैरे खाल्लेली असते बघा, तुम्ही वाटेने जाताना बघत असता बघा, काहीतरी पाईप वगैरे टाकलेले असते. दॅट इज दॅट ऑप्टिकल फायबर्स. ओके, ठीक आहे. मग इथं बघा, हे जे तुम्हाला आपल्याकडे आहे फिगर, जस्ट आय विल शो इट. इथं दिसते बघा, सिअर. हे जे सिंगल दिसतात का हो, हे आतमध्ये इथून हे दिसते का त्याच्या आतमध्ये सिंगल? दिस इज द कोर रिजन. याच्या भोवती क्लॅडिंग रिजनचं कोटिंग असतं. याच्यावरती एक कोटिंग दिसते. ओके, होल दिसतो का? होल असं इथं दिसते का? Yes. येस, दिस इज द कोर रिजन. दिस इज द कोर रिजन. सेकंड, इथे तुम्हाला असं गोल रिजन दिसतो का हो काहीतरी? हा गोल आहे का? इथं इथं आहे का? Yes, sir. Yes वी sir. कॉल दिस इज द क्लॅडिंग रिजन. आणि आउटर मोस्ट रिजन, हे जे आउटर मोस्ट रिजन आहे ना, त्याला शीत रिजन म्हणा किंवा जॅकेट म्हणा. काय अडचण आहे का तुम्हाला? काय अडचण आहे का आता? नाही, ठीक आहे. Okay, see here. If we observe the cross-sectional view of an optical fiber, then what we observe? We observe the 3 different regions. The innermost region is known as the core region, having the refractive index N1. The second region or the middle region is known as the cladding region, having the refractive index N2. And the outer and the third region is known as the sheath region or the jacket of the optical fiber, having there is the no refractive index. त्याचा काहीही refractive index नसतो. So why we use here there is the use of that jacket or the sheath region. कशासाठी यूज करत असतो आपण? बघा, आता केबल असते, केबलच्या वरती सर्वात वरचं कोटिंग कशासाठी असतो? आत, ओके, करंट लागू नये म्हणून. आतमध्ये जी कॉपर असू दे तुमचं किंवा अल्युमिनियमचे वायर असू दे, त्याला ह्या एन्व्हायरमेंट पासून काही मॉइश्चर्स वगैरे किंवा त्याचं प्रोटेक्शन करण्यासाठी ते वरचे जे लबरी पॅकिंग असतं तेच आहे इथे जॅकेट असतं. तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाच्या दिवसामध्ये जॅकेट घालता, कशासाठी घालता जॅकेट? प्रोटेक्शन होण्यासाठी, बरोबर आहे? बरोबर आहे का नाही? अरे सगळे आहेत का जागी? काय कोण Yes, sir. सगळे Yes sir. आहेत ना सगळे? Yes, sir. हा, मला वाटलं सगळे जेवण करून मस्त झोपलेत काही वाटायला लागले. आज जरा थोडासा रिस्पॉन्स कमीच यायला लागलाय. ओके, तुम्ही एकदा आपण थेरी बघूयात काय आहे थेरी, आणि त्याच्यानंतर आपण परत एकदा क्रॉस सेक्शनल व्ह्यू बघूया. ओके, सो an optical fiber is consist of an inner cylindrical which is made of glass. This innermost region, cylindrical region, is known as the core region. Basically, this is the light carrying region. त्याच्यामधून light propagate होत असती 1 point to second point. So it is surrounded by the another cylindrical shell of lower refractive index called the cladding region. त्या कोरच्या भोवती कुठलं आहे? दुसरं रिजन आहे. त्या रिजनला आपण काय म्हणतोय? क्लॅडिंग रिजन म्हणतोय. आणि त्या क्लॅडिंग रिजनचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा कमी आहे का जास्त आहे? कमी आहे ऍज कम्पेअर टू द कोर रिजन. So the cladding helps to keep light within the core region through the phenomenon of total internal reflection.
हा जो क्लॅडिंग रिजन आहे, ह्या क्लॅडिंग रिजन मुळेच तुमची जी लाईट असते ती कोर रिजनच्या बाहेर येत नाही. ते कोणत्या फेनॉमेनॉनमुळे? ड्यू टू द टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. Okay, the core and cladding are covered by the outermost protecting jacket layer as shown in the figure. See here, इथे दिसते बघा आपल्याला outermost जे रिजन आहे त्याला आपण जॅकेट म्हणतो. हे काय करते? तर तुमचा जो कोर रिजन आहे आणि जो क्लॅडिंग रिजन आहे त्यांना काय करते? प्रोटेक्ट करते. So if we observe the cross-sectional view of an optical fiber, so the innermost region is light guiding region known as the core region, having the diameter in the order of 5 micrometer to 100 micrometer. इथं करेक्शन करा, 100 micrometer. प्लीज चेक इट. जो आपण कोर रिजन म्हणतोय, इनरमोस्ट रिजन आहे, तो कसला आहे? लाईट गायडिंग रिजन. त्याच्या आतमधूनच लाईट प्रोपॅगेट होते. आणि तो जो कोर रिजन आहे त्या कोर रिजनचा डायमीटर किती आहे? It varies from 5 micrometer to 100 micrometer. So it is surrounded by a coaxial middle region known as the cladding. या कोर रिजनच्या भोवती कोण आहे? तुमचा क्लॅडिंग रिजन आहे, having the diameter 125 micrometer. The diameter of the cladding region is around 125 micrometer, and the outermost region is known as the sheath region. So this sheath region protects the core and cladding from the moistures. जे काही तुमच्या कोर रिजन आणि क्लॅडिंग रिजन आहे त्या दोन्ही रिजनला ह्या मॉइश्चर्स पासून ते काय करत असतं? प्रोटेक्ट करत असतं. ॲज वेल ॲज इट प्रोटेक्ट्स और helps to increase the mechanical strength of the optical fiber. जी मेकॅनिकल स्ट्रेंथ होत असते, म्हणजे जर का आपण त्याला खेचलं, स्ट्रेस केलं किंवा आपण परत त्याच्यावरती काहीतरी कॉम्प्रेस केलं तर त्याचा इफेक्ट या कोर रिजन आणि क्लॅडिंग रिजन वरती होऊ नये म्हणून हे जे आउटर मोस्ट रिजन असतं, शीथ रिजन असतं किंवा ते तुमचं जॅकेट असतं. ओके, सो द ऑप्टिकल फायबर आर कन्स्ट्रक्टेड आयदर ॲज अ सिंगल फायबर और द फ्लेक्झिबल बंडल्स. व्हॉट इज मीन बाय द सिंगल फायबर अँड द फ्लेक्झिबल बंडल्स? फ्लेक्सिबल बंडल्स कशाला म्हणायचं आणि सिंगल फायबर कशाला म्हणायचं? येस, एनी आयडिया? ओके, आता मला एकच वायर पाहिजे तर मी सिंगल वायर घेतले, तर ते तुम्ही आपल्याला एकच फायबर पाहिजे तर आपण काय म्हणायचं? सिंगल फायबर. बट मला नंबर ऑफ ऑप्टिकल फायबर्स पाहिजेत आणि पास करायचे मला एका गावावरून दुसऱ्या गावापर्यंत. त्यांना काय करायचंय? असं काहीतरी पास करायचे. तर मी काय करेन? असे सिंगल सिंगल घेऊन जाणार का? नाही, ते एक बंडल टाइप मध्ये त्यांना पॅक करेन, त्याच्यावरून एक कोटिंग करत असतो आपण. सियर, आपण जे टायटलला जी पीपीटी बघितली ना ती पीपीटी तुम्ही बघा इथं. बंडल, फ्लेक्झिबल बंडल्स. ओके, सियर इथं तुम्हाला सिंगल ऑप्टिकल फायबर दिसतंय का? नंबर ऑफ ऑप्टिकल फायबर्स दिसते इथं. नंबर ऑफ ऑप्टिकल. मग यालाच तुम्ही काय म्हणायचं? फ्लेक्झिबल बंडल्स ऑफ द ऑप्टिकल फायबर्स. बट आपल्याला एकच कनेक्शन पाहिजे, म्हणजे मी एकच घेऊन आलो तर त्याला मला फ्लेक्झिबल बंडल म्हणावं लागेल का? नाही, वी कॉल दिस इज द सिंगल फायबर, सिंगल ऑप्टिकल फायबर म्हणायचं आपण. ओके, गुड. सो प्लीज रीड द थेअरी पार्ट. हा थेअरी पार्ट तुम्ही एकदा रीड करा आणि कोणाला काय अडचण आहे का एकदा बघा तुम्ही. I will explain once again if any doubt, if any problem. First, you can read the theory and compare with the cross-sectional view of an optical fiber. आपल्याला जो cross-sectional view दिसतोय त्या cross-sectional view मध्ये जे theory प्रमाण आहे का बघा. हॅलो सर. Yes. सर, वरचं कोटिंग टिकाऊ असतं का? म्हणजे त्याला असं काय लगेच होतं का ते ऑप्टिकल फायबरच्या वरचं कोटिंग? वायर दिसते का तुम्हाला? दिसते का तुम्हाला वायर माझ्या हातामध्ये? हे ऑप्टिकल फायबर आहे बघा. सध्या तुमच्या ह्याच्यासाठी कनेक्ट केलंय, इंटरनेट कनेक्शन साठी. इंटरनेट कनेक्शन तुम्ही डिश टीव्हीला वगैरे युज करता का वायर? येस सर. बघा आता ते टिकाऊ असतं. हा, तुम्ही काय म्हणसाल? साधं घ्यायचाल आणि त्याच्यावरती कुराड मारचाल, परत म्हणसाल सर टिकाऊ नाही. असं केलं तर चालेल का? नाही, ते एकतर प्लास्टिकचं असतं किंवा रबरचं असतं, बरोबर.
की याचा काय प्रोटेक्शन जॅकेटचं किंवा शीटचं काय कशासाठी युज करतो, तर आतमध्ये जे फायबर्स आहेत कोर रिजन किंवा क्लॅडिंग रिजन आहे त्यांना प्रोटेक्ट झालं पाहिजे की बाहेरच्या मॉइश्चर्स पासून. बघा आता आपण बघा उन्हाळा असतो, उन्हाळ्यामध्ये प्लास्टिक मटेरियल वरती किंवा एखाद्या कोणत्याही मटेरियल वरती इफेक्ट होत असतो का? एखादी वस्तू आपण ठेवली त्याचा कलर वगैरे जात असतो का? कमी जास्त होत असतो? येस सर. कंटिन्युअसली वर्षानुवर्ष त्याच्यावरती पाऊस पडला, थंडी पडली, पुन्हा ऊन पडलं, पुन्हा पाऊस थंडी पडला, तर त्या आतमधलं रिजन खराब होईल का नाही मला सांगा आतमधलं मटेरियल. तर एक्सटर्नल ऍटमॉस्फिअरचा डिरेक्टली त्या कोर रिजन आणि क्लॅडिंग रिजन वरती इफेक्ट होऊ नये म्हणून हे प्रोटेक्शन असतं वरचं. ओके, याचं रिजन हे नाही की याच्यापासून करंट बसू नये. ऑप्टिकल फायबरला करंट बसत नसतो. आणि घरामधली वायर वेगळी, नाहीतर म्हणसाल त्याला करंट बसत नाही हात लावचाल. पुढचं लेक्चर ऐकायला कोण नसेल परत आपल्याला. ठीक आहे, ओके. इट डिपेंड्स ऑन द क्वालिटी ऑफ मटेरियल. तुम्ही किती क्वालिटीचं मटेरियल यूज करता. बघा आपल्याला डेपोला वगैरे केबल्स असतात बघा मोठ्या जाड, त्यांच्यावरचं कव्हरिंग खूप स्ट्रॉंग असतं. नाहीतर असते बघा आपण वायर आणायला गेलो दुकानामध्ये आणि 10 रुपये मीटर वाली आणि 50 रुपये मीटर वाली, फरक असतो का? कशामुळे फरक असतोय? वरच्या कोटिंग मुळे असतो ना. एक मध्ये असं स्ट्रॉंग चांगलं कोटिंग असतं आणि दुसरं थोडं जरी त्याला आपण स्ट्रेस केलं किंवा कुठेतरी पिचकवलं तर ते तुटून जातं. येस, इट डिपेंड्स ऑन द मटेरियल. ओके, आता ही जी तुम्हाला स्क्रीन दिसते याच्यावरती तुम्हाला काय एमसीक्यू विचारलं जाते? याच्यावरती हा एमसीक्यू विचारला जातो की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ कोर रिजन इज डॅश डॅश दॅन द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द क्लॅडिंग रिजन. N1 आणि yes, very good, greater than N1 greater than the N2. N1 is the refractive index of the core region and N2 is the refractive index of the cladding region. Okay, second question काय विचारला जातो याच्यावरती एमसीक्यू? Diameter of the core region. मग तुम्ही सांगायचं 5 मायक्रोमीटर टू द 100 मायक्रोमीटर या रेंज मध्ये असतं. थर्ड, इनर मोस्ट रिजन. इनर मोस्ट रिजन कोणता आहे याच्यामध्ये? कोर रिजन. अजून याच्यावरती तुम्हाला काय एमसीक्यू विचारला जातो की लाईट गायडिंग रिजन इज नोन ऍज. लाईट गायडिंग रिजन कोणता आहे याच्यामध्ये? येस, लाईट कोणत्या रिजन मधून प्रोपेगेट होते? कोर रिजन मधून प्रोपेगेट होते. सो लाईट गायडिंग रिजन इज नोन ऍज द कोर रिजन. सियर इथे लिहिले बघा, लाईट गायडिंग रिजन, इनर मोस्ट रिजन, लाईट गायडिंग रिजन इज नोन ऍज द कोर रिजन. हे तुम्हाला याच्यावरती एमसीक्यू विचारले जाते. सो शॅल वी गो टू द नेक्स्ट पॉइंट? Yes, sir. Okay. Before we will discuss on that total internal reflection, already you have discussed in the 11th or 12th. Which point? In the optics. Critical angle. You know the critical angle. What is that critical angle? Critical angle काय असतो? Suppose we have two different regions. This is the first region and this is the second region. हे दोन आपल्याकडे वेगवेगळे रिजन आहेत आणि ह्यांचा जो बाउंड्री आहे, इंटरफेस आहे दोन रिजनची, त्याच्यावरती एखादी इन्सिडेंट रे आली अशी, तर ह्या इन्सिडेंट रेला आपण क्रिटिकल अँगल कधी म्हणणार आहोत? विथ नॉर्मल कधी म्हणणार? कधी म्हणणार आपण? येस, एनी आयडिया? नाही. हा जर नॉर्मल असेल तर इथं जो अँगल येतो, इथे अँगल, त्याला आपण क्रिटिकल अँगल म्हणतो. बट कधी म्हणतो आपण त्याला क्रिटिकल अँगल? 90 डिग्री. काय 90 डिग्री? काय 90 डिग्री? बरोबर आहे, तुम्ही क्लोज गेलात, खूप क्लोज गेलात. रिफ्लेक्शन इन रेअर मीडियम. येस, गुड. 90 डिग्री असला पाहिजे. हा तुमचा रिफ्रॅक्टेड अँगल इथून गेला पाहिजे. कशावरून? जी तुमचे दोन रिजन आहेत त्यांची जी बाउंड्री आहे त्या बाउंड्री वरून गेला आणि इथला जर तुमचा नॉर्मल बरोबर त्याचा अँगल 90 डिग्री आला तर तुम्ही काय म्हणणार? दिस इज द क्रिटिकल अँगल. मीन्स
when θ2, याला म्हणा तुम्ही θ2, when θ2 is equal to 90 degree, then this θ1 is the critical angle. लक्षात आलं क्रिटिकल अँगल काय असतो तुमच्या? जेव्हा तुमचा रिफ्रॅक्टेड रे हा दोन मीडियमच्या बाउंड्री वरून जात असतो, म्हणजे नॉर्मल मध्ये नॉर्मलला तो 90 डिग्री येतो, तेव्हा तुमचा इन्सिडेंट अँगल काय होत असतो? क्रिटिकल अँगल. राईट? क्लिअर? अरे समजलं का? Yes, sir. येस. ओके, आता आपल्याला ते थोडंसं क्रिटिकल अँगल काय आहे ते पण बघायचं. ओके, सी बेसिकली the basic principle of the optical fiber is the total internal reflection. What is that total internal reflection? Here total internal reflection काय आहे? So first we will discuss on the basis of the figure. Here there are three different conditions. Okay, see here. इथं आपल्याला वेगवेगळ्या तीन कंडिशन्स बघायला मिळतील. A, B and C. These are the three different conditions. Okay, we have two different mediums. The first medium is the water medium and the second medium is the air medium. Water medium having the refractive index N1, air medium having the refractive index N2. Any doubt? Any question? काय अडचण आहे का तुम्हाला? आपल्याकडे दोन मीडियम आहेत, एक आहे ते वॉटर मीडियम आहे, दुसरा आहे ते एअर मीडियम आहे. वॉटर मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किती आहे? N1. एअर मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किती आहे? N2. आता बघा, आता हा तुमचा काय आहे? नॉर्मल आहे. इथं काय आहे? तुमचा नॉर्मल आहे आणि इथं सुद्धा काय आहे? तुमचा नॉर्मल आहे. इनिशियली द इन्सिडेंट रे इज इन द वॉटर मीडियम. तुमची इन्सिडेंट रे आहे ती कुठे आहे? पहिल्यांदा तुमच्या वॉटर मीडियम मध्ये आहे. दिस इन्सिडेंट रे इज स्ट्राइक्स ऑन द interface or the boundary of the air medium and the water medium. हा तुमचा इन्सिडेंट रे असा चालला आणि कुठे स्ट्राइक झाला? तो बाउंड्री वरती स्ट्राइक झाला. कोणाकोणाच्या? वॉटर मीडियमच्या आणि एअर मीडियमच्या. दॅट टाइम तुमचा इन्सिडेंट अँगल किती होता? दॅट टाइम द इन्सिडेंट अँगल इज θ1. त्यावेळेस तुमचा इन्सिडेंट अँगल किती होता? θ1 होता. मग पुढे काय झाले? हा काय आहे? हा तुमचा पुढचा काय आहे? काय आहे पुढे? आहे Refracted ray. refracted ray. Yes, very good. This is the incident ray and this is the refracted ray. But when incident ray strikes on the boundary of the water medium and the air medium, then there is the refracted ray, and that refracted ray is bent away from the normal. या नॉर्मल पासून थोडासा लांब जाऊन बेंड झाला बघा. का ऍक्च्युअली कसं जायला पाहिजे होता? स्ट्रेट जायला पाहिजे होता. तो जो रिफ्रॅक्टेड रे आहे ना, तो ऍक्च्युअली असा स्ट्रेट जायला पाहिजे होता. इथून असा स्ट्रेट जायला पाहिजे होता, पण स्ट्रेट गेलाय का बेंड झालाय? बेंड झाला. बेंड झाला, बरोबर. मीन्स रिफ्रॅक्टेड रे इज ऑलवेज अवे फ्रॉम द बेंड, अवे फ्रॉम द नॉर्मल, बेंड अवे फ्रॉम द नॉर्मल. नॉर्मल पासून तो बेंड लांब जात असतो, बेंड होत असतो नॉर्मल पासून. ओके, दिस इज द फर्स्ट कंडिशन. In the second condition, when we increases the incident angle θ1, जर का मी पुन्हा हा incident angle θ1 increase केला तर काय होईल? काय होईल? हा रिफ्रॅक्टेड रे नॉर्मल कडे जाईल का नॉर्मल पासून अजून बेंड होत जाईल? आणखीन बेंड होत. नॉर्मल पासून अजून बेंड होत जाईल. सो ऍज वी इन्क्रीजेस द इन्सिडेंट अँगल, द रिफ्रॅक्टेड अँगल बेंड अवे फ्रॉम द नॉर्मल. तो नॉर्मल पासून पुन्हा रिफ्रॅक्टेड रे काय होत जाईल? बेंड होत जाईल. सो देयर इज द वन कंडिशन. ऍट दॅट कंडिशन व्हेन इन्सिडेंट अँगल θ1 काहीतरी असेल, दॅट टाइम युअर θ2 रिफ्रॅक्टेड अँगल इज 90 डिग्री. तुमचा त्यावेळेस रिफ्रॅक्टेड अँगल हा काहीतरी 90 डिग्री येईल का? एक अशी काहीतरी कंडिशन. जर का आपण इन्सिडेंट रे इन्क्रीज करत गेलो तर तो रिफ्रॅक्टेड रे तुमचा नॉर्मल पासून असा लांब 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 जात जाईल का? जाईल का? Yes, sir. Yes. So in that condition we call θ2 is equal to 90 degree. हा रिफ्रॅक्टेड अँगल त्यावेळेस किती आला? तुमचा 90 डिग्री आला. मग जेव्हा θ2 अँगल हा 90 डिग्री असतो, त्यावेळेस तुमचा θ1 काय असतो? θ1 is equal to the θc, that is the angle, critical angle. Incident angle is equal to the critical angle. या कंडिशनला आपण म्हणतो क्रिटिकल अँगल.
सो ऍज वी इन्क्रीजेस अगेन, आपण पुन्हा जर का हा θ1 इन्क्रीज करत गेलो तर काय होईल? काय होईल? अगेन ऍज वी इन्क्रीजेस द θ1, व्हॉट हॅपन? रिफ्लेक्शन होईल. तिथे रिफ्रॅक्शन होणारच नाही. रिफ्रॅक्शन होणारच नाही. जर का एकदा दोन्हीची बाउंड्री रिफ्रॅक्टेड रेनं जर पास केली तर त्याला रिफ्रॅक्शन म्हणायचं का रिफ्लेक्शन म्हणायचं? रिफ्लेक्शन. रिफ्लेक्शन म्हणायचं. म्हणजे हा इन्सिडेंट अँगल जर का अजून इन्क्रीज करत गेलो म्हणजे θ1 इज ग्रेटर दॅन द θc. क्रिटिकल अँगल्स पेक्षा θ1 जर का इन्क्रीज करत गेलो तर तुमची रे ही वॉटर मीडियम मध्ये पुन्हा येईल. म्हणजे इथं काय होतं? तुमचं रिफ्लेक्शन होईल. आणि याच कंडिशनला आपण म्हणतो टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. We call this is the total internal reflection. Clear? These are the three different cases. तीन वेगवेगळ्या केसेस तुम्हाला समजल्या? Clear? I think Yes, sir. clear. Okay. See the theory part. What is the theory? When a ray of light is incident on the interference of the two media of different refractive indices. आता काय म्हणतो आपण की जेव्हा एखादी इन्सिडेंट रे दोन मीडियमच्या इंटरफेस वरती इन्सिडेंट होती, ते दोन मीडियम कसे आहेत की ज्यांचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कसा आहे? डिफरंट आहे. सो इट बेंड्स अँड रिफ्रॅक्शन ऑकर्स. ती बेंड होत असती आणि तिचं काय होत असतं? रिफ्रॅक्शन होत असतं. सी द फर्स्ट केस. या पहिल्या केस मध्ये ते सांगितलं बघा. सो लेट n1 बी द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मीडियम 1 अँड n2 बी द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मीडियम बी. And n1 is greater than the n2. काय सांगितलंय की n1 हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मीडियम 1 चा आहे, n2 हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मीडियम 2 चा आहे आणि n1 हा n2 पेक्षा कसा आहे? ग्रेटर आहे. ओके. नाउ वी हॅव सेकंड कंडिशन. θ1 is angle of incidence and the θ2 is the angle of refraction as per the condition 1. Condition 1 नुसार किंवा केस 1 नुसार आपण काय म्हणतो की θ1 is the incident angle and θ2 is the angle of refraction. At that point we apply the Snail's law. What is that Snail's law? या पहिल्या केसच्या वेळी Snail's law हा बरोबर येतो का? sin θ1 divided by sin θ2 is equal to n2 divided by n1. Yes? Yes? This is the Snail's law. Sin θ1, that is the incident angle, sine of incidence angle divided by sine of refraction angle is equal to n2 divided by n1. That is the refractive index of the medium 2 divided by refractive index of the medium 1. If we modify this equation, so this modified equation is correct. n1 into sin θ1 is equal to n2 into sin θ2. Yes, Yes, sir. sir. Okay. So in that case, आपण काय सांगतोय की n1 is greater than n2 always. So θ2 is greater than the θ1. ह्या पहिल्या केस मध्ये तुमचा θ2 हा θ1 पेक्षा कसा आहे? ग्रेटर दॅन आहे. म्हणजे हा इन्सिडेंट रे जेव्हा दोन बाउंड्रीच्या सरफेस वरती स्ट्राईक होतो तेव्हा रिफ्रॅक्टेड रे हा नॉर्मल पासून बेंड होतोय, लांब जातोय. म्हणजे θ2 हा मोठा असेल का θ1 मोठा असेल? इथं θ2 मोठा असेल. θ2 मोठा असेल म्हणजे ही कंडिशन असेल बघा. θ2 इज ग्रेटर दॅन द θ1. सो ऍज वी इन्क्रीजेस द θ1, जर का θ1 आपण इन्क्रीज करत गेलो तर आपल्याला काय भेटतोय? θ2 हा कुठेतरी 90 डिग्री येतोय. म्हणजे आपण त्याला क्रिटिकल अँगलची कंडिशन म्हणतोय. सेकंड कंडिशन सी व्हेन θ2 इज 900 आहे का इथं 90 डिग्री असेल? 90 डिग्री. इथं करेक्शन करा, 90 डिग्री करायचं. 90 डिग्री. When θ2 is equal to 90 degree means the condition of critical angle. The refracted ray emerges parallel to the interface of the two media. त्या दोन मीडियाच्या बाउंड्री वरून इंटरफेस वरून तुमचा रिफ्रॅक्टेड रे पास होतोय का? सियर इन द सेकंड कंडिशन पास होतोय का? Yes, sir. Yes. Yes, sir. So this is the limiting case of the refraction. याच्यानंतर रिफ्रॅक्शन होईल का? पुन्हा थोडं बेंड झालं तर रिफ्रॅक्शन म्हणू का याला आपण? No, sir. No. So this is the limiting condition of the refraction. And the angle of incidence is equal to the θ1 is equal to θc.
that is the critical angle, is known as the critical angle. आता बघा, in the second condition, when theta 1 is equal to theta c, that time theta 2 किती आहे? 90. 90 degree. If we put theta 1 is equal to theta c and theta 2 is equal to 90 degree, then what we get? We get this condition: n1 sin theta 1 is equal to n2 sin theta 2. That is the Snail's law. या Snail's law मध्ये मी पुट केलं बघा, theta 1 is equal to theta c and theta 2 is equal to 90 degree. sin 90 किती असतं? 1 असतं. म्हणजे sin theta c is equal to n2 divided by n1. बरोबर आहे? Yes, sir. So theta c is equal to sin inverse n2 divided by n1. बरोबर आहे? Yes, sir. theta c काय आहे आपल्याकडे? हा Critical angle. critical angle. So equation for the critical angle is that theta c is equal to sin inverse into n2 divided by n1. This is very important for your numericals. Numericals साठी critical angle चे equation व्यवस्थित लक्षात ठेवा. What is the equation for the critical angle? Theta c is equal to sin inverse n2 divided by n1. Again, if we increases the theta 1 पुन्हा आपण increase करत गेलो, म्हणजे theta 1 is greater than the theta c. Critical angle च्या पुढे गेलो तर आपण काय होईल? The light will reflected back into the same medium. Light तुमची same medium मध्ये पुन्हा रिफ्लेक्ट होईल. Means the third condition. And suffers the total internal reflection. आपण त्यालाच म्हणतो total internal reflection. Hence, the total internal reflection occurs at the interface of the two media of a different refractive index, and angle of incidence is greater than the angle of critical angle. Incidence angle हा critical angle पेक्षा मोठा असतो. Here, last statement is very important for your MCQ. In the total internal reflection, your incidence angle is dash dash than the critical angle. Greater than the critical angle. Okay, so this is the concept of the total internal reflection, or the principle of the total internal reflection. You can take 2 minutes. Within that 2 minutes, you can read the theory parts as well as the equations. If any doubt, if any question, then please ask me. Otherwise, we will go to the next point. Okay, 2 मिनिट घ्या. 2 मिनिटांमध्ये तुम्ही रीड करा व्यवस्थित. तुमच्या थेअरीला या ज्या फिगर्स आहेत त्या कम्पेअर करा, तुम्हाला समजण्यासाठी पुन्हा इझी होऊन जाईल. पाण्याच्या वरचा क्रिटिकल अँगल आहे का पाण्याच्या खाली वरचा हा आहे तो तुमचा क्रिटिकल अँगल आणि हा आहे तुमचा रिफ्रॅक्टेड अँगल 90 डिग्री. बघा इथे काय सांगितलंय, थीटा 2 इज 90 डिग्री. त्यावेळेस थीटा 1 इज इक्वल टू किती आहे? क्रिटिकल अँगल. मग त्याला म्हणायचं ना प्रत्येक ठिकाणी नाही. जेव्हा थीटा 2 90 डिग्री असेल तेव्हाच थीटा 1 क्रिटिकल अँगल. अरे जेव्हा थीटा 2 इज इक्वल टू 90 डिग्री असेल तेव्हाचा जो थीटा 1 असेल, इन्सिडेंट अँगल असेल, तो क्रिटिकल अँगल असेल. अदरवाइज दुसऱ्या कोणत्या कंडिशन असेल का तो क्रिटिकल अँगल? नाही.
ऑप्टिकल फायबर कशापासून बनलेला असतो? कोर अँड क्लॅडिंग. कोर आणि क्लॅडिंग हे कशापासून तयार झालेलं असतं? अल्युमिनियम, कॉपर, ग्लास मटेरियल. ग्लास पासून तयार झालेलं असतं. अल्युमिनियम, कॉपर डोक्यातनं काढून टाका. ते एक उदाहरण सांगितलं होतं तुम्हाला. माझा अवघड करचल तुम्ही कुठं तर बघा सांगतो तुम्हाला पॅरलल एक्झाम्पल द्यायचं आता अवघड व्हायला लागलं. एक इझी तुम्ही डे टू डे लाईफ मध्ये जे युज करता ते सांगावं म्हटलं. कॉपर अल्युमिनियम नाही. त्या वायरला करंट बसत असतो. तर जाचल म्हणणार सरांनी सांगितले काय होत नाही म्हणचा. ग्लास पासून तयार झालेलं असतं. एमसीक्यू तुम्हाला विचारला जातोय. सो डोंट कन्फ्यूज. ओके, अजून काय विचारलं जाऊ शकतो एमसीक्यू? आउटर मोस्ट रिजनला काय म्हणतो आपण? जॅकेट. जॅकेट. गुड. किंवा शीत रिजन. जॅकेट किंवा शीत. ओके, बघा एखादं प्रोडक्ट मार्केटमध्ये येतं किंवा येणार असतं. त्याला आपण काय बेसिकली काय टर्म यूज करत असतो? काय होणं म्हणजे एखादा आता नवीन प्रोडक्ट आलाय. लॉन्चिंग. लॉन्चिंग. येस, गुड. लॉन्चिंग. आता बघा लॉन्चिंगच मला वर्ड पाहिजे होता. बघा आता ऑप्टिकल फायबर असते म्हणजे त्या फायबरच्या आतमध्ये एका कुठल्या तरी आता 2 एंड असणार आहेत. त्या फायबरला 2 एंड असणार आहेत. बरोबर आहे. त्या केबलला 2 कुठेतरी एंड असणार आहेत. एका एंड मधून लाईट एंटर होणार आहे आणि दुसऱ्या एंड मधून लाईट बाहेर पडणार आहे. बरोबर आहे ना? बरोबर आहे. मग ज्या एंड मधून लाईट त्या फायबरच्या आतमध्ये एंटर होणार आहे त्याला म्हणायचं लॉन्चिंग एंड. लक्षात आलं? येस सर. येस. ज्या एंड मधून लाईट किंवा सिग्नल्स फायबरच्या आतमध्ये एंटर होणार आहेत त्या एंडला म्हणायचं लॉन्चिंग एंड किंवा लॉन्चिंग झोन. काय अडचण आहे का तुम्हाला? नाहीये. ठीक आहे. त्याला काय म्हणत ना मार्केटमधून बाहेर पडायला लागलं म्हणून आपण तिथे काय म्हणत नाही. ठीक आहे. ओके, सो प्लीज ड्रॉ दिस फिगर. दिस फिगर इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर युअर सेकंड स्लाइड. या स्लाइडला एक्सप्लेन करण्यासाठी तुमच्याकडे फिगर पाहिजे. सो यू कॅन टेक 5 minutes and you can draw this figure. My voice is audible? Yes, sir. Hello? Yes, sir. Audible. Hello? Yes, sir. येस सर. आवाज येतो का रे? Yes, sir. Oh, sir. भोसले रोल नंबर 1. आवाज जातोय लागतो. रिस्पॉन्स तिकडे आवाज नाही ना येत. इथं कुठं व्हॉल्यूम आहे रे? न वाढवा सर असेल कुठे. हॅलो. हॅलो. Yes, sir. Draw this figure.
So this figure is very important for your next slide for the equations. So basically in this figure we observe the two different regions. This innermost region is known as the core region. This is the core region. The second region is known as the cladding region. This is the cladding region. हा तुमचा cladding region आहे. The core region having the refractive index N1. This is the N1 refractive index of the core region. N2 is the refractive index of the cladding region. Okay. Before light entering into the fiber, या फायबरच्या आतमध्ये लाईट एंटर होण्याच्या आधी ती कोणत्या तरी वेगळ्या रिजन मध्ये असेल ना? Yes or no? Yes, sir. Yes. That region or that zone is known as the launching zone, having the refractive index N0. तो जो region आहे, तो जो झोन आहे त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किती आहे? N0. So here we have three different refractive indices: core region N1, cladding region N2, and the launching zone having the refractive index N0. Okay, so please take a screenshot of this slide and you can draw the figure. In tomorrow's lecture we will discuss the mode of propagation, how light will propagate from one point to the second point, from one end of the optical fiber to the second end of optical fiber. ही जी लाईट तुमची प्रोपॅगेट होणार आहे एका एंड पासून दुसऱ्या एंड पर्यंत, त्याचं प्रोपॅगेशन कसं होतं, where is the principle of the total internal reflection, that part we will discuss in tomorrow's lecture. Okay, so there is the one mathematical equation, sin square theta sin square phi c plus cos square phi c is equal to काय असतो? 1. sin square phi c plus cos square phi c is equal to, लाऊड आवाज का बरोबर कोण सांगते बरोबर? नाही रे दादा, किती असतो? 1 असतो, बरोबर आहे. ओके, हे सर्वांना माहिती असू देत. उद्या आपल्याला ते इक्वेशन पण इथं डिस्कस करायचं आहे. sin square phi c plus cos square phi c is equal to 1. ज्यांना माहिती नाही त्यांनी जे मॅथ्सचे तुमचे सर आहेत त्यांना विचारून घ्या. ओके, ठीक आहे. सो प्लीज पुट युअर नेम अँड रोल नंबर इन चॅट बॉक्स फास्ट. बघ कोण करायचं. Roll number 11, Rakesh, are you present? Yes, sir. Rakesh, Yes, sir. roll number 11. Yes, sir. Yes, Rakesh, sir. present आहे का तू? Okay, 11 is absent. Roll number 15, 15 is present? No. Sir, present आहे 11. Okay. Roll number 11, roll number 15. Just 1 minute, I will take. Hello, sir. Hello. Roll number 11, 15. Next. 31. Roll number 31 is present? Yes, sir. Present. Hello, sir. Sir, Hello, sir. एंड तर करू दे मीटिंग राव. Hello. Sir, 31 present. 34, 39. Hello, Roll sir. number 34 Yes, sir. Present. हॅलो, Hello, sir. सानिका आवाज येतो का माझा तुमच्यापाशी? Hello. हो सर. ओके, रोल नंबर
39 नाही. ओके, ठीक आहे. Sir, So 11 present आहे. today we Yes, stop sir. here. In Hello. the tomorrow's lecture, we will discuss the Hello. mode of propagation. How light is propagated from one point to the second point. Okay. हॅलो सर Thank you. Hello.